मरी आमची माये सरकींची शेकाये मोगाळ आमची रान्ये पावतू आमकां माये सुम्याची तासी तूं जाली सेवेची देख आमकां दिली जेजूची वाट दाखयली कुर्सा मुळी रावली. भाग्यवन कुर्साची कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतली बापाची आनी पुताची आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सुम्याच्या बडव्यान मरयेक बरी कुबार हाडली आनी ती पवित्र आत्म्यावरवी गर्भेत जाली. नमान मरये कृपेन बरयल्ले समे तुजे संगता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माये अम्मा बापयांक खातीर नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे सम्याची साकर तुज्या सुद्दापणाने म्हणजे थंय जावं. नमान मरये कृपेन बरयल्ले समे तुजे संगता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माये अम्मा बापयांक खातीर नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आनी आमचे मदें जियेलो. नमान मरये कृपेन बरयल्ले समे तुजे संगता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माये अम्मा बापयांक खातीर नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माये आम्हा पासून विनंती कर. क्रिस्ताच्या वचनाक आमी फज आमचे खातीर माग्या ये सम्या बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुज्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आमी जाणा जाल्या ताच्या कश्ट आनी कुर्सा वरवीं जीवनपणाच्या आनंदाक आमी पावशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणी वोत म्हूण आमी मागता त्याच क्रिस्त आमच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आतां सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आतां सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आतां सदां सर्वदा आमेन. देवा गल्या बडव्या म्हज्या रटण्या सर्गेचे दयेन म्हाका दिलाय तुजे दबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळसलय आमेन. ससनाचो विशेव दी तांकां येसुम्या आनी निरंतर प्रकाश संचेर फंकून दी समाधानान ते विशेव घेवन दीत आमेन. सतमंता देवाक सर पददारा बापाक सर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक जो पवित्र आत्म्या वरवीं गर्भी संभवलो अंकुर मरयेतान जल्मलो पोंस पिलाता काळ ताणें कश्ट सोंसले ताका कुर्सार झडलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ले मदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो परतून जिवंत जालो सर्गार चडलो सर पददार देव बापाच्या उजव्याक बसला तेन्ना जिव्यांनी आनी मेल्ल्यांची मुंचबी करून घेतलो. सतमंता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकदार पातकांचे बोगसाणे कुडीचे जिवणपण ससनाचे जिवीत आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसभर ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या मुक्षितां तशें आमची पथकां बोगोस आनी आमकां ताळ्ळें पडोवन दिनाका पुनर्ट्यांतले आमकां निवराम. नमान मरये कृपेन बरयल्ले समे तुजे संगता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माये अम्मा बापयांक खातीर नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरये कृपेन बरयल्ले समे तुजे संगता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माये अम्मा बापयांक खातीर नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरये कृपेन बरयल्ले समे तुजे संगता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माये अम्मा बापयांक खातीर नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आतां सदां सर्वदा आमेन. दुखी मिस्तर पयलो मिस्तर सोमी जेजू मळ्यान मागतना रगत गामेता ह्या वेळार आमी माग्या सर काजारी जोड्यांनी तांच्या जिणयेंत एकामेकाचे कश्ट दुख सोंसणिकायेन समजून घेवंक
कृपा देवी म्हणून मागया. आमच्या बाजूचा तुझे नाव पवित्र तुझे राजम कयो तुझे शेषवार्ता तुझे संस्कार हम स्वदेश तो राष्ट्रमकारी हम रामक्षेत्रम हम गोस हम काले मनका हम वाइट हंडम नमन मरे कुटुंबले समजे समाता श्रामिता तुम सदैव आम्ही सदैव वाजवी बाकी मर्यादा देवाची माया आमच्या आता आम्ही आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. म्हणजे परंपरेला समजे समादास आणि सदैव वाजवी विश्वास मर्यादा देवाची माया आमच्या आता आम्ही आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. समजे समादास आम्ही तुम सदैव आणि सदैव विश्वास मरिये देवाची माया आमच्या पापांखातीर विनंती कर आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. तुम सदैव आणि सदैव मरिये देवाची माया आमच्या विनंती कर आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. लेकरांबले तुमची संगत असे आम्ही तुम सदैव आणि सदैव मरिये देवाची माया आमच्या पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. मनमरी करणे तुमची संगत असे आम्ही तुम सदैव आणि सदैव मरिये देवाची माया आमच्या पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. प्रभुले तुमची संगत असे आम्ही तुम सदैव आणि सदैव मरिये देवाची माया पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. प्रभुले तुमची संगत असे आम्ही तुम सदैव आणि सदैव मरिये देवाची माया आमच्या पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. संगत असे आम्ही तुम सदैव आणि सदैव मरिये देवाची माया पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. प्रभुले तुमची संगत असे आम्ही तुम सदैव आणि सदैव आमच्या पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. ए मुजा जेसू आमचे पक्का आमका मोक्षी यमकोंडाच्या उजांटले आमका निवार समय सत्म्या सडकण तुझे काकुळजीची आधी गरज असल्याक सरगारवण पावय. दुसरो मिस्तेर सम्या जेसूक खांब्याक बांदून जर बांधनी मारतात. या वेळार आमी मागया आमी आमच्या कुटुंबांत आसच्या सर मालगाड्या पासोत जेसू तांकां बरी भलायकी आनी मोतीचे समाधान फावो करून दी. आमचे बाबा स्त्रींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राजम काही तुझी खुशी तशी जावं आमचो दीस बदलला संक्रांती आणि आम्ही आमच्या शिकीला खुशी जावं तशी आमचे पत्कां बघूस आणि आमकां आतां नाही पडून दिवं नाका पूर्ण वाईट आमकां निवारा आमेन. नमस्कार परमेश्वर तुम्ही जे सनदा श्री देव आणि सदैव वाज जेजो बगीन मरे देवाचे मे अनंबोगाते इनती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे परमेश्वर तुम्ही जे सनदा श्री देव आणि सदैव वाज जेजो बगीन मरे देवाचे मे अनंबोगाते इनती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे परमेश्वर तुम्ही जे सनदा श्री देव आणि सदैव वाज जेजो बगीन मरे देवाचे मे अनंबोगाते इनती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे परमेश्वर तुम्ही जे सनदा श्री देव आणि सदैव वाज जेजो बगीन मरे देवाचे मे अनंबोगाते इनती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे परमेश्वर तुम्ही जे सनदा श्री देव आणि सदैव वाज जेजो बगीन मरे देवाचे मे अनंबोगाते इनती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरे परमेश्वर तुम्ही जे सनदा श्री देव आणि सदैव वाज जेजो बगीन मरे देवाचे मे अनंबोगाते इनती कर आता आमच्या मरणाच्या वेळी आमेन.
नमान मरे गुटन बरले सुमिजे संगता त्याचे तुम सदैव आणि सदैव पौज गुसिचे जेजो बगेन मरे देवाचे में अनुभव्या गाते विनती कर आतामच्या मरणाच्या घडी आमेन नमान मरे गुटन बरले सुमिजे संगता त्याचे तुम सदैव आणि सदैव पौज गुसिचे जेजो बगेन मरे देवाचे में अनुभव्या गाते विनती कर आतामच्या मरणाच्या घडी आमेन नमान मरे गुटन बरले सुमिजे संगता त्याचे तुम सदैव आणि सदैव पौज गुसिचे जेजो बगेन मरे देवाचे में अनुभव्या गाते विनती कर आतामच्या मरणाच्या घडी आमेन नमान मरे गुटन बरले सुमिजे संगता त्याचे तुम सदैव आणि सदैव पौज गुसिचे जेजो बगेन मरे देवाचे में अनुभव्या गाते विनती कर आतामच्या मरणाच्या घडी आमेन मैं बाबा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या दिसादी दिसदा सर्वदा सर्वदा आमेन ये मुजा जेजू आमचे पदका आमका बक्षी यम कोंडाच्या उजांतले आमका निवार सुमे सत्म्या चड करून तुजी काकुळतीची गादी गरज असल्यान सरगार वन पावय. तिसरो मिस्तेर सुम्या जेजूच्या मस्तकार कांट्याचो मुकुट संचितात. ह्या वेळार आमी मागया फिरगजेंत वावर करच्या सर्वांनी सेवेच्या मनोभावान वावरूंक तांकां सेवेच्या स्पिरितान बरोवंक म्हूण मागया. आमचे बाबा सर्गीन जात तुझे नाव पूर्ण जात तुझे राज आमके दिवशी सगळ्याचा त्या दिवशी संस्कार अक्षरेस पटोग्रात आज आमदादी आणि ते सुटले नाम शिका संस्कार करतो आणि ते गाणी पूर्व जनमानवाना में नमान मुले कुपेन बोलले सुते संगत तो सदे आणि सदे भी पॉल ते तुझी के बिया तुम्हारे देवाचे में लोगों पे करते बिना आज नामचे मनच केले आहे नमान मुले कुपेन बोलले Anche deve fuori che si dice che anche voi devono essere molto piegati di mettere a tempo non sbagliare domandare più ben volle la sua santa tu sede anche deve fuori che si dice che anche voi devono essere molto piegati di mettere a tempo non sbagliare domandare più ben volle la sua santa tu sede anche deve fuori che si dice che anche voi devono essere molto piegati di mettere a tempo non sbagliare नमान मुझे कुपेन बोल लगा संत तो सदे अंत देवी फॉल दे किसी चीज बियान की मेरे देवस में हमको बेगा दे बिना फिर आते नाम जो मन कर लिया मैं नमान मुझे कुपेन बोल लगा संत तो सदे अंत देवी फॉल दे किसी चीज बियान की मेरे देवस में हमको बेगा दे बिना फिर आते नाम जो मन कर लिया मैं नमान मुझे कुपेन बोल लगा संत तो सदे अंत देवी फॉल दे किसी चीज क्योंकि मेरे देवाचे में मग बेगाते बिना कर आता आमच्या मनात केले आमेन नमान मुळे कुपेन बोललेले सुमिती संत सुमिता तुझे देव आणि बी फॉल जे किसी चीज बियाचे मेरे देवाचे में मग बेगाते बिना आता आमच्या मनात केले आमेन नमान मुळे कुपेन बोललेले सुमिती संत सुमिता तुझे देव आणि बी फॉल जे किसी चीज बियाचे मेरे देवाचे में मग बेगाते बिना आता आमच्या मनात केले आमेन नमान मुळे कुपेन बोललेले सुमिती anche deve fuori tu si chiede perché anche mi devo dire amo papà che deve per attendere me ne sbagliamo ma io non posso fare tutto ए मुजा जेजू आमचे पदका आमका बक्षी यम कोंडाच्या उजांतले आमका निवार सुमे सत्म्या चड करून तुजी काकुळतीची आदी गरज असल्यान सरगार वन पावय. चवथो मिस्तेर समे जेजू कालवार पर्वत पर्यान कुरीस वावोन वेता. ह्या वेळार आमी मागया आमच्या दिएसीसीच्या सर्व याजकां पासत जेजूची शुभवार्ता परगट करच्या तांकां जेजूची विस्नार आशिर्वादां तांचेर लाबोवन दी म्हूण मागया. तुझे नाव वैसा तुझे रास आमकां तुझी सदादार तेशी संसाराचा आमचो त्रिसोलो ग्रास आसंकादी आणि आम्ही आमच्या शिकलेल्या गोष्टीता देशांची पाका बघूस आणि आमकां ताले पडले नाका पोवायचे नाका आमेन नमाने आमले सुंचे सांगता श्रावण तुमचे आणि फौज
बघेन दिदरे देवाच्या मामा बाप्या कार्तिका चंद्राच्या मकाच्या आम्ही नमामले कृपामले समुद्रे समादास यामिता दुसरे फाजूचे केसो बघेन देवाच्या मामा बाप्या कार्तिका चंद्राच्या कल्याणे नमामले कृपामले समुद्रे समादास यामिता bagian dari cara mama berangkat nanti kadang jangan kami nama mereka pambalan sendiri sama atas yang kita tulisan yang sedang wajib kejeso bagian dari cara mama berangkat nanti kadang jangan kami nama mereka pambalan sendiri sama atas yang kita tulisan yang wajib kejeso bagian dari cara mama berangkat nanti kayane nama mereka pambalan sendiri sama atas yang kita tulisan bagian dari dewaja mama akan kata-kata jangan menanca kayami nama mereka pambalan sendiri sama atas yang tulisan foto itu bagian dari dewaja mama akan kata jangan menanca kayami nama mereka pambalan sendiri sama atas yang tulisan foto itu bagian dari dewaja mama akan kata jangan kayami nama mereka pambalan sendiri sama atas yang tulisan foto itu bagian dari dewaja mama akan kata jangan menanca kayami nama mereka pambalan ए मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी यमकोंडाच्या उजांतले आमकां निवार समे सत्म्या सड करून तुजी काकुळटाची आदी गरज आसल्या सर्गार व्हरून पावय. पांचवो मिस्तेर समे जेजू कुर्सार उमकळून आपले माये मुखार प्राण करता. ह्या वेळार आमी मागया शोशणेक वळख जाल्ल्यांक दुबळी खायेंत जियोवच्यांक काम नासतना बेकार आसच्यांक देव तांकां आदार दिवं दी म्हूण मागया. तुझे नाव पैसा तुझे रास देशी आणि मी आमचे सुकेल्या मुशिता ते शमची काका बघस आणि करताळे पडून रामे नमांमध्ये कुठेमध्ये सुरुतीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे अपया कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक वादी करता आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता शांती सुखी फॉल विशेष बगे मरे देश रे कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय नमांमध्ये कुठेमध्ये समितीची संगता सॅमी तो तुझे फॉल विशेष बगे मरे देश रे अपया कार्तिक नदी कर आलमच्या मनसुराय आणि पवित्र आत्म्याचा ए मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी यमकोंडाच्या उजांतले आमकां निवार सोमेस्तज्ञा चड करून तुजी काकुळतीची अधिगर्ज आसल्यांक सर्गार व्हरून पाय. नमान रणये काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृता आनी भरोशा तुका आमी उलो मारता. आमी परदेशी येवेची बाळकां
ह्या दुखाच्या कोणांत असताव अस्कार उस्कार सोड आमी तुका रुदान करताव तर तूं आमचे शेकाई ते तुझे काकुळदीचे दोळे आमचे वयर पडती आनी ह्या परदेशा उपरांत तुजे कुशीचे सदैवी फळ जेजूक आमकां दाखय ए दयाळी ए मोगाळी ए दुलोबी अंकवारी मरिये भाग्यवंती देवाचे माये आमा पासोत विनंती कर क्रिस्ताच्या वसण्याक आमी फौज आमचे खातीर सुम्या काकुळत आमची कर सुमया काकुळ आमची कर क्रिस्ता काकुळत आमची कर क्रिस्ता काकुळ आमची कर सुम्या काकुळत आमची कर सुमया काकुळ आमची कर क्रिस्ता ऐक आमकां क्रिस्ता ऐक आमकां क्रिस्ता दयेन ऐक आमकां क्रिस्ता दयेन ऐक आमकां सर्गींच्या देवा बापा काकुळ आमची कर देवा पुता संसाराच्या तारोका काकुळ आमची कर देवा पवित्र आत्म्या काकुळ आमची कर संतिसिमा त्रिंदादी एकाच देवा काकुळ आमची कर भगवंती मरिये आमा वसो विनंती कर भगवंती देवाचे माये आमा वसो विनंती कर भगवंती अंकुवरींचे अंकुवरी आमा वसो विनंती कर क्रिस्ताचे माये आमा वसो विनंती कर पवित्र सभेचे माये आमा वसो विनंती कर देव कृपेचे माये आमा वसो विनंती कर बहु नितळी माये आमा वसो विनंती कर बहु निष्कळवंती माये आमा वसो विनंती कर कत नातल्ले माये आमा वसो विनंती कर आपूट माये आमा वसो विनंती कर मगा पात्र माये आमा वसो विनंती कर विचित्र माये आमा वसो विनंती कर सुबोधनी माये आमा वसो विनंती कर रसनाराचे माये आमा वसो विनंती कर सडवंदराचे माये आमा वसो विनंती कर बहुशाणी अंकुवरी आमा वसो विनंती कर माना पात्र अंकुवरी आमा वसो विनंती कर परगटूंक फावो जाल्ले अंकुवरी आमा वसो विनंती कर पदवेदार अंकुवरी आमा वसो विनंती कर दयाळी अंकुवरी आमा वसो विनंती कर विश्वासी अंकुवरी आमा वसो विनंती कर नीतीच्या आरस्या आमा वसो विनंती कर जाणवयाच्या सिंहासना आमा वसो विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आमा वसो विनंती कर आत्मी पलंगणा आमा वसो विनंती कर मान फौज जाल्ल्या पलंगणा आमा वसो विनंती कर भक्तींच्या अपरिमित पलंगणा आमा वसो विनंती कर गुप्त गुलोबा आमा वसो विनंती कर दाविदाच्या बुरजा आमा वसो विनंती कर दड्याच्या बुरजा आमा वसो विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आमा वसो विनंती कर सोल्याच्या आर्का आमा वसो विनंती कर सर्गींच्या दारवट्या आमा वसो विनंती कर फांत्याफराच्या नेकेत्रा आमा वसो विनंती कर पिडेसांचे भलायके आमा वसो विनंती कर पथकांच्या आदारा आमा वसो विनंती कर दुखेसांचे बुजावणे आमा वसो विनंती कर तळंतरकारांचे शेकाये आमा वसो विनंती कर क्रिस्तावांच्या आदारा आमा वसो विनंती कर बडव्यांचे रणये आमा वसो विनंती कर पात्रियार्कांचे रणये आमा वसो विनंती कर प्रावादींचे रणये आमा वसो विनंती कर मार्तिरांचे रणये आमा वसो विनंती कर कॉन्फेसरांचे रणये आमा वसो विनंती कर अंकुवरींचे रणये आमा वसो विनंती कर सोमेस्त भक्तांचे रणये आमा वसो विनंती कर सैमाच्या कातावेन गरबी संभवले रणये आमा वसो विनंती कर सर्गीं घेतले रणये आमा वसो विनंती कर बहुपवित्र रोजारीचे रणये आमा वसो विनंती कर कुटुंबाचे रणये आमा वसो विनंती कर समाधानाचे रणये आमा वसो विनंती कर देवाची शिळये संसाराचे पाप करतले भोगो समका येसुम्या देवाची शिळये संसाराचे पाप करतले देनायकमका येसुम्या देवाची शिळये संसाराचे पाप करतले काकुळ तमची कर तुझे ससय काल ए देवाची भाग्यवंती माये आम्ही येताव आमच्या गरजान आमच्या मागण्या सोबे पारवतो करी नाका पूण समेस विघ्नांतले आमकां सदांच निवार आनंद भरीत आणि सदैव अंकुरी भाग्यवंती देवाची माये आमा पासून विनंती कर क्रिस्ताच्या वसण्याक आमी फौज आमचे खातीर प्रार्थुया ए देवा तुझ्या एकल्याच पुतान आपल्या जिणे मरणा आणि जीवनपणा वरवीं ससनाचे बादचेवाचे इनाम आमकां जोड दवरला भगवंत अंकुर मरियेचे भोव पवित्र रोजारीचे मिस्त्री आमी नियाळतना तांदू आड्डा बिल्ल्या सो आमी पाटलाव करिसो आनी तांदू बसायल्ले आमी जोडीशें कर म्हूण आमी तुजे लागीं परताव त्यास क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमेन मोरयेक समर्पण मुझे रणये मुझे माये हांव म्हाका सगळो तुका दिता आनी मुझे भक्तीपण तुजे थंय दाखोवचा आयच्या राती हांव तुका समर्पिता मुझे दोळे मुझे कान मुझे तोंड मुझे खाळीस आनी म्हाका सगळो कांयच दवर नासतना देखून ये मोगाळी माये हांव तुजो जाल्ले वरवीं राख आनी सांबाळ म्हाका तुजीच आस्त आनी वस्त म्हणले बरी
भडव्या संगी करया नमान माहिती आमच्या तारोकाची लागी सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची केदे वर्ते भाग मुरयेचे प्रसू जावचे आपल्या देवा आवय तरी आंकवा रावचे सर्भे सांच्यांक देख जावन सोबच्या